नमस्कार, मी विलास बडे, न्यूज 18 लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत। कांद्याचं राजकारण होय, राज्यामध्ये आणि देशामध्ये कांद्याच्या वरून आता मोठं राजकारण सुरू झालेलं आहे आणि याच अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येते गोव्यातून। कांद्याबाबत गोव्यातून ही महत्त्वाची बातमी येते कारण गोव्यात आता रेशन कार्डवर कांदा मिळणार आहे। 32 रुपयाच्या दराने हा कांदा मिळणार आहे। रेशन कार्डवर 3 किलो कांदा मिळेल। पुढील 8 दिवसात या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे। गोवा सरकारने या संदर्भातला मोठा निर्णय घेतला आहे। एका बाजूला कांद्यावरून कांद्याची राजधानी असलेल्या नाशिक जिल्ह्यामध्ये व्यापाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, शेतकऱ्यांची अडवणूक होते, तर दुसऱ्या बाजूला कांद्याचे दर वाढतायत आणि त्यामुळे ग्राहक सुद्धा पिचलेला आहे। अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हा कांदा सगळ्यांनाच रडवताना दिसतोय आणि म्हणूनच गोवा सरकारने यावर तोडगा म्हणून आता रेशन कार्डवर कांदा देण्याचा निर्णय घेतलेला आहे। एक मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल। गोव्याचे आपले प्रतिनिधी अनिल पाटील आता आपल्या सोबत आहेत। अनिल, नेमका हा निर्णय काय आहे आणि सरकारला हा निर्णय का घ्यावा लागला? विलास, आपल्याला माहिती असेल गेल्या अनेक दिवसांपासून कांद्याचे दर हळूहळू हळूहळू असून असं का तर वाढत गेले। साधारणपणे 60 रुपये किलो कांदा मिळत होता पाठीमागच्या आठवड्यामध्ये आणि आज त्याचे दर 120 रुपये किलो ना आहेत। आज गोव्यामध्ये 120 रुपये किलो कांदा खुल्या बाजारामध्ये मिळतो आणि हे जे दर आहेत हे सर्वसामान्य माणसाला परवडत नाहीत। रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये, जगण्यामध्ये किंवा जेवणामध्ये कांदा खूप महत्त्वाचा घटक आहे गोव्यामध्ये आणि त्यासाठीच गोवा सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे की सर्वसामान्य माणसाला कांद्याचे वाढलेले दर परवडत नाहीयेत, यासाठी आता सर्वसामान्य माणसांना प्रति रेशन कार्ड 3 किलो कांदा 32 रुपयेनं देण्याचा निर्णय झालेला आहे। आणि आजची जी मंत्रिमंडळाची बैठक होती, या मंत्रिमंडळाच्या बैठकीमधला हा निर्णय आहे। येत्या 8 दिवसांमध्ये याची अंमलबजावणी सुरू होईल कारण गोव्यामध्ये कांदा पिकत नाही। जो काही कांदा आहे तो बाहेरच्या राज्यांमधून आयात करावा लागतो आणि आयात करण्याची जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे आणि हा जो कांदा आहे हा रेशन कार्डवरती स्वस्त धान्याच्या दुकानामध्ये आता अवेलेबल असेल गोवेकरांसाठी। साधारण कधीपासून हा कांदा रेशन कार्डवर मिळेल? साधारणपणे 8 दिवसाचा अवधी दिलेला आहे कारण कांदा आयात करावा लागेल, कारण गोव्यामध्ये कुठल्याच प्रकारचा कांदा तयार होत नाही किंवा तो उपलब्ध नसतो, त्यामुळे इतर राज्यांमधून सर्वात महत्त्वाची जी बाजारपेठ आहे ते महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामधून कांदा आयात करावा लागणार आहे आणि या आयातीसाठी सरकारनं पुढच्या 4 दिवसाचे प्रयत्न सुरू केलेले आहेत। पुढच्या 4 दिवसांमधून कांदा गोव्यात येईलच, पण त्या सरकारनं सांगितलेलं आहे की साधारणपणे 8 दिवसात कांदा हा अवेलेबल होईल। धन्यवाद अनिलजी, तुम्ही ही सगळी सविस्तर माहिती दिलीत त्याबद्दल। आणि राज्य